बार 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 तर नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे पुन्हा एक वेळा तुम्हा सर्वांचं आपल्या आणखी एका नवीन व्हिडिओमध्ये। तर मित्रांनो, आपला आजचा जो व्हिडिओ आहे तो देखील नेहमीप्रमाणे खूप जास्त दर्जेदार होणार आहे, कारण आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सांगणार आहे की तुम्ही अशाच प्रकारचा बीट सिंक विथ प्रोफेशनल फोटो शेक इफेक्ट व्हिडिओ कशा प्रकारे बनवू शकता। तर मित्रांनो, अशा प्रकारचा व्हिडिओ बनवण्यासाठी तुम्हाला अलाइट मोशन ॲप्लिकेशनचं लेटेस्ट व्हर्जन 3.6.2 याची गरज भासणार आहे, जेणेकरून तुम्हाला अलाइट मोशन ॲप्लिकेशनमध्ये प्रीसेट इम्पोर्ट करताना कसलीही अडचण येणार नाही। तर मित्रांनो, हे जे व्हर्जन आहे त्याची लिंक मी तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिली आहे, आणि सोबतच आपल्या आजच्या व्हिडिओमध्ये मी इथं जे काही मटेरियल यूज केलं आहे त्याची लिंक देखील तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये आपल्या वेबसाईटच्या माध्यमातून भेटून जाईल। तर मित्रांनो, ही आपली जी वेबसाईट आहे त्याच्यावर तुम्हाला व्हिजिट करायचं आहे, आणि तिथून तुम्ही अगदी सहजपणे सगळं काही मटेरियल इझिली डाउनलोड करू शकता। ठीक आहे, तर त्याची लिंक देखील तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये भेटून जाईल। आणि त्याच्यासोबतच तुम्हाला आपलं टेलिग्राम चॅनल जॉईन करायचं आहे, कारण टेलिग्राम चॅनलवर मी देखील मटेरियल अपलोड करत असतो, त्यामुळे टेलिग्राम चॅनल नक्की जॉईन करा। आणि अजूनही इंस्टाग्रामला फॉलो केलं नसेल तर इंस्टाग्रामला नक्की फॉलो करा, कारण मी इथं सर्वांना जस्ट नावला रिप्लाय करत असतो, आणि सोबतच आपल्या चॅनलबद्दल जे काही नवीन अपडेट आहे ती मी तुम्हाला इथं कळवत असतो, त्यामुळे इंस्टाग्रामला नक्की फॉलो करा। तर चला मित्रांनो, आता जरा ही वेळ न घालवता आपण आपल्या आजच्या या व्हिडिओ एडिटिंग ट्युटोरियल व्हिडिओला सुरुवात करूया। तर मित्रांनो, आता मी इथं ओपन केला आहे अलाइट मोशन ॲप्लिकेशन। तर सर्वात पहिलं तुम्हाला इथं शेक इफेक्ट आणि त्याच्यासोबत बीट मार्क प्रोजेक्ट इम्पोर्ट करून घ्यायचा आहे। मित्रांनो, हे प्रीसेट इम्पोर्ट करताना जर तुम्ही अलाइट मोशन ॲप्लिकेशनचं जुनं व्हर्जन यूज करत असाल तर त्याला डिलीट करून टाका, आणि हे जे लेटेस्टवालं मी यूज करत आहे तेच व्हर्जन तुम्ही यूज करा, जेणेकरून तुम्हाला इथं प्रीसेट इम्पोर्ट करताना कसलीही अडचण येणार नाही। ठीक आहे, तर ओके। तर मित्रांनो, हे प्रीसेट इम्पोर्ट झाल्यानंतर तुम्हाला सर्वात पहिले इथं बुकमार्क प्रीसेटला इथं ओपन करून द्यायचं आहे। ठीक आहे, तर मित्रांनो, ही प्रीसेट ओपन केल्यानंतर तुम्ही इथं बघू शकता का अशा प्रकारे मी तुम्हाला जवळपास शेवटपर्यंत जेवढे काही बीट आहेत ते बीट मी तुम्हाला इथं मार्क करून दिले आहेत, जेणेकरून तुम्हाला आपला व्हिडिओ बनवताना कसलीही अडचण येणार नाही। तर तुम्हाला करायचं आहे का, तर आता सर्वात स्टार्टिंगला यायचं आहे, प्लसवर टॅप करायचा आहे इमेज आणि व्हिडिओमध्ये येऊन, तर मी इथं एक बॅकग्राऊंड ओव्हरले इफेक्ट दिला आहे, तो ओव्हरले इफेक्ट सिम्पली तुम्हाला इथून ॲड करून द्यायचा आहे। ठीक आहे, तर हा वाला इफेक्ट आहे तो सिम्पली ॲड करायचा आहे। सिम्पली खाली मूव्ह अँड ट्रान्सफरच्या आयकॉनवर क्लिक करायचं आहे, पुन्हा तिसऱ्या नंबरच्या ऑप्शनवर क्लिक करून तुम्हाला थोडंसं लेफ्ट साईडला स्क्रॉल करून बॅक यायचं आहे, पुन्हा तुम्हाला हे जे एरोवाला आयकॉन दिसते त्यावर क्लिक करून पुढच्या बीटवर यायचं आहे। बीटवर आल्यानंतर सिम्पली जे काही राईट साईडला पार्ट आला आहे तो तुम्हाला ट्रिम टू राईट करून द्यायचा आहे। ठीक आहे, आणि पुन्हा बॅक यायचं आहे। बॅक आल्यानंतर सिम्पली तुम्हाला करायचं आहे, तर आता सिम्पली इफेक्टवर क्लिक करायचं आहे, ॲड इफेक्टवर क्लिक करायचं आहे, तुम्हाला इथे ओपॅसिटी व्हिजिबिलिटी नावाचा जो ऑप्शन आहे त्यावर क्लिक करायचं आहे, आणि पुन्हा तुम्हाला ब्लिंक इफेक्ट ॲड करायचा आहे। ठीक आहे, स्टँडर्ड सेटिंगवर जायचं आहे, आणि पुन्हा इथली जी फ्रिक्वेन्सी आहे ती तुम्हाला काय अशा प्रकारे इथे 10 वर सेट करायची आहे। ठीक आहे, तर अदरवाईज तुम्ही तुमच्या हिशोबाने इथे ॲड करू शकता। ठीक आहे, ॲडजस्ट करू शकता। तर आता एवढं केल्यानंतर सिम्पली तुम्हाला इथून बॅक यायचं आहे। बॅक आल्यानंतर सिम्पली पुन्हा तुम्हाला ॲड इफेक्टवर क्लिक करायचं आहे, तुम्हाला इथे कलर अँड लाईटच्या ऑप्शनवर क्लिक करायचं आहे, आणि वरती स्क्रॉल करून तर तुम्हाला इथं होई शिफ्ट नावाचा हवाला जो इफेक्ट आहे तो इफेक्ट तुम्हाला ॲड करायचा आहे। सिम्पली स्टँडर्ड सेटिंगवर जायचं आहे, आणि पुन्हा होई शिफ्टवर क्लिक करून तर आता तुम्हाला करायचं आहे काय, सर्वात स्टार्टिंगला यायचं आहे। स्टार्टिंगला आल्यानंतर सिम्पली तुम्हाला इथं खाली हे जे एरोवाला आयकॉन दिसेल, सिम्पली तुम्हाला इथे एक प्लसवाला आयकॉन दिसेल, तर त्यावर क्लिक करून सिम्पली तुम्हाला इथे की ॲनिमेशनचा आयकॉन सेट करायचा आहे, आणि पुन्हा तुम्हाला इथला जो कलर आहे तो काय अशा प्रकारे इथे चेंज करायचा आहे। पुन्हा तुम्हाला थोडंसं पुढे यायचं आहे, त्याच ऑप्शनवर क्लिक करून आणखी एक आयकॉन लावून द्यायचा आहे, आणि पुन्हा इथला कलर देखील चेंज करायचा आहे। ठीक आहे, तर काय अशा प्रकारे तुम्हाला पुढे जायचं आहे, टिक लावायची आणि पुन्हा कलर चेंज करत जायचा आहे। ठीक आहे, तर काय अशा प्रकारे शेवटपर्यंत तुम्हाला ही प्रोसेस करून द्यायची आहे। ठीक आहे, ओके। तर मित्रांनो, तुम्ही बघू शकता काय अशा प्रकारे मी जवळपास शेवटपर्यंत हा जो कलर आहे तो कलर मी इथं चेंज करून घेतला आहे। ठीक आहे, तर आता एवढं केल्यानंतर सिम्पली तुम्हाला करायचं आहे काय, सर्वात स्टार्टिंगला यायचं आहे, प्लसवर क्लिक करायचं आहे, इमेज आणि व्हिडिओमध्ये येऊन तर इथं हा वाला जो इमोजी आहे तो इमोजी तुम्हाला इथे ॲड करायचा आहे। हा इमोजी ॲड केल्यानंतर सिम्पली खाली मूव्ह अँड ट्रान्सफरच्या आयकॉनवर क्लिक करायचं आहे, आणि त्याला काय अशा प्रकारे इथं मधोमध सेट करून द्यायचं आहे। ठीक आहे, तर मी इथं ॲडजस्ट करतो, पुन्हा बॅक येतो, पुन्हा एरोच्या आयकॉनवर क्लिक करून पुढच्या बीटवर येतो, पुढच्या बीटवर येऊन जे काही राईट साईडला पार्ट आला आहे तो तुम्हाला ट्रिम टू राईट करून द्यायचा आहे, आणि पुन्हा बॅक यायचा आहे। तर मित्रांनो, आता एवढं केल्यानंतर सिम्पली प्लसवर टॅप करायचा आहे, इमेज आणि व्हिडिओमध्ये येऊन तर आता सर्वात पहिला जो फोटो आहे तर तो फोटो तुम्हाला इथे ॲड करून द्यायचा आहे। तर मी हा फोटो ॲड करून घेतला आहे। फोटो ॲड केल्यानंतर सिम्पली तुम्हाला बघायचं आहे की हा जो फोटो आहे तो स्क्रीनमध्ये परफेक्टली ॲडजस्ट झाला आहे की नाही, तर तो नसेल झाला तर सिम्पली तुम्हाला खाली मूव्ह अँड ट्रान्सफरवर क्लिक करायचा आहे, पुन्हा तिसऱ्या नंबरच्या ऑप्शनवर क्लिक करून तुम्हाला थोडंसं लेफ्ट साईडला स्क्रॉल करायचं आहे, पुन्हा पहिल्या नंबरच्या ऑप्शनवर येऊन त्याला मी असं वरती ॲडजस्ट करतो, बॅक येतो। बॅक आल्यानंतर सिम्पली तुम्हाला करायचं आहे
केल्यानंतर आता पुढच्या बीटवर यायचं आहे. पुढच्या बीटवर येऊन जे काय राईट साईडला पार्ट आलाय तो तुम्हाला पुन्हा एकदा ट्रिम टू राईट करून द्यायचा आहे. ठीक आहे, तर मित्रांनो बघू शकता का अशा प्रकारे मी तुम्हाला शेवटपर्यंत बीट मार्क करून दिले आहेत. तर सिम्पली तुम्हाला करायचं आहे काय, तर आता मी सांगितल्याप्रमाणे तुम्हाला हीच प्रोसेस फॉलो करायची आहे. सिम्पली तुम्हाला करायचं आहे काय, फोटो ॲड करायचा आहे. ठीक आहे, तर मी आता तुम्हाला पुन्हा एकदा दाखवून देतो. तर मी इथं हा वाला फोटो ॲड करतो. पुन्हा तुम्हाला फोटोला परफेक्टली ॲडजस्ट करायचा आहे, बॅक यायचं आहे आणि पुन्हा वरती हे जे ॲरोचा आयकॉन आहे ते तुम्ही नक्की यूज करा जेणेकरून तुम्हाला सोपं पडेल. ठीक आहे, तर आता पुढच्या बीटवर यायचं आहे आणि जे काही राईट साईडला भाग आला आहे तो तुम्हाला इथं ट्रिम टू राईट करून द्यायचा आहे. ठीक आहे, तर मित्रांनो काय अशा प्रकारे चला मी शेवटपर्यंत हे जे फोटो आहेत ते फोटो मी इथं ॲडजस्ट करून देतो. ठीक आहे, ओके. तर मित्रांनो बघू शकता का अशा प्रकारे मी जवळपास शेवटपर्यंत इथं जेवढे काही बीट होते त्या बीटनुसार मी इथं फोटो ॲडजस्ट करून दिले आहे. ठीक आहे, तर तुम्हाला पण काय अशा प्रकारे मी सांगितलेली प्रोसेस फॉलो करायची आहे आणि हे जे काही फोटो आहेत तुम्हाला शेवटपर्यंत असे ॲडजस्ट करून द्यायचे आहे. ठीक आहे, तर मित्रांनो आता एवढं केल्यानंतर सिम्पली तुम्हाला इथं करायचं आहे काय, तर सिम्पली मी इथं 1.25 सेकंदवर येतो. सिम्पली प्लसवर क्लिक करतो. पुन्हा इमेज अँड व्हिडिओमध्ये येऊन तर इथं ब्लॅक शॅडो PNG आहे तो PNG तुम्हाला इथं ॲड करायचा आहे. ओके, तर मित्रांनो हा वाला PNG ॲड केल्यानंतर सिम्पली तुम्हाला खाली मूव अँड ट्रान्सफरच्या आयकॉनवर क्लिक करायचं आहे. पुन्हा तिसऱ्या नंबरच्या ऑप्शनवर क्लिक करून लेफ्ट साईडला स्क्रॉल करून या शॅडो PNGला तुम्हाला काय अशा प्रकारे इथं ॲडजस्ट करून द्यायचं आहे. पुन्हा बॅक यायचं आहे. बॅक केल्यानंतर आता मी सिम्पली इथं शेवटला येतो. शेवटला येऊन तुम्हाला इथं हे वाला जे आयकॉन दिसते सिम्पली त्यावर क्लिक करून त्याला तुम्हाला काय अशा प्रकारे एक्सपांड करून द्यायचं आहे. सिम्पली बॅक यायचं आहे. बॅक केल्यानंतर आता सिम्पली तुम्हाला इथं करायचं आहे काय, तर पुन्हा त्याच ऑप्शनवर म्हणजे पुन्हा 1.25 सेकंद करायचा आहे. प्लसवर क्लिक करायचा आहे इमेज अँड व्हिडिओमध्ये येऊन. तर आता इथं हा वाला जो क्रशवाला जो PNG आहे तो PNG तुम्हाला इथं ॲड करायचा आहे. हा PNG ॲड केल्यानंतर सिम्पली तुम्हाला खाली मूव अँड ट्रान्सफरवर क्लिक करायचा आहे आणि त्याला तुम्हाला काय अशा प्रकारे इथं खाली सेट करायचं आहे. ठीक आहे, तर मी इथं सेट करून देतो. पुन्हा बॅक येतो. बॅक आल्यानंतर आता मी फायनली शेवटला इथे येतो. शेवटला येऊन सिम्पली तुम्हाला पुन्हा हे जे एक्सपांडवाला ऑप्शन आहे ते सिलेक्ट करून त्याला तुम्हाला काय अशा प्रकारे इथं लांबवून द्यायचं आहे. ठीक आहे, आणि आता सिम्पली इथून बॅक यायचं आहे. तर मित्रांनो आता एवढं केल्यानंतर आता तुम्हाला करायचं आहे काय, तर आता आपण इथं जेवढे काय PNG आणि त्याच्यासोबत फोटो ॲडजस्ट केले आहेत त्या फोटोमध्ये तुम्हाला शेक इफेक्ट अप्लाय करायचा आहे. तर आता शेक इफेक्ट अप्लाय करण्यासाठी सिम्पली तुम्हाला बॅक यायचं आहे आणि पुन्हा तो शेक इफेक्ट प्रोजेक्ट तुम्ही जो इम्पोर्ट करून घेतला आहे त्या प्रोजेक्टला तुम्हाला इथं ओपन करून द्यायचा आहे. ठीक आहे, तर मी त्या प्रोजेक्टला इथं ओपन करून घेतला आहे. ओपन केल्यानंतर तुम्ही बघू शकता का अशा प्रकारे मी तुम्हाला इथं 3 इफेक्ट दिलेले आहेत. तर सिम्पली सर्वात पहिला जो फोटो आहे त्या फोटोवर क्लिक करायचा आहे. पुन्हा इफेक्टमध्ये येऊन 3 डॉटवर क्लिक करून इथले इफेक्ट तुम्हाला कॉपी करायचे आहेत आणि पुन्हा बॅक यायचं आहे. बॅक आल्यानंतर आता जो प्रोजेक्ट आपण बनवत होतो त्या प्रोजेक्टला तुम्हाला इथं ओपन करून द्यायचा आहे. ठीक आहे, तर मित्रांनो ओपन केल्यानंतर सिम्पली तुम्हाला करायचं काय, पहिली जी बीट आपण मार्क केली 1.25 सेकंद तिथं यायचं आहे आणि सर्वात पहिला जो फोटो आहे त्या फोटोवर तुम्हाला इथं क्लिक करायचा आहे. पुन्हा इफेक्टमध्ये येऊन 3 डॉटवर क्लिक करून इथं हा इफेक्ट अप्लाय करून द्यायचा. ठीक आहे, तर काय अशा प्रकारे इथं आपण 5.29 सेकंदपर्यंत जेवढे काही फोटो ॲडजस्ट केले आहेत त्या फोटोमध्ये तुम्हाला इफेक्ट अप्लाय करून द्यायचा. ठीक आहे, ओके. तर मित्रांनो तुम्ही इथं बघू शकता काय अशा प्रकारे 5.29 सेकंदपर्यंत आपण इथं जेवढे काही फोटो ॲडजस्ट केले होते त्या फोटोमध्ये मी इफेक्ट अप्लाय करून दिला आहे. तर आता एवढं केल्यानंतर सिम्पली तुम्हाला लेफ्ट साईडला स्क्रॉल करून तुम्हाला इथं 10 सेकंदवर यायचं आहे. ठीक आहे, तर मित्रांनो 10 सेकंडच्या पुढे बघू शकता हा जो पहिला फोटो आहे त्या पहिल्या फोटोवर क्लिक करायचा आहे. पुन्हा इफेक्टमध्ये येऊन 3 डॉटवर क्लिक करून इथं हा इफेक्ट अप्लाय करून द्यायचा. ठीक आहे, तर मित्रांनो काय अशा प्रकारे आपण इथं जी टिक लावली आहे 14 सेकंद. ओके, तर 14 सेकंदपर्यंत जेवढे काही फोटो आहेत त्या फोटोमध्ये तुम्हाला हा वाला जो शेक इफेक्ट आहे तो शेक इफेक्ट अप्लाय करून द्यायचा. ठीक आहे, तर चला मित्रांनो 10 पासून ते 14 सेकंदपर्यंत जेवढे काही फोटो आहेत त्या फोटोमध्ये मी इफेक्ट अप्लाय करून देतो. ठीक आहे, तर बघू शकता मित्रांनो काय अशा प्रकारे मी इथं 14 सेकंदपर्यंत देखील या फोटोमध्ये मी इफेक्ट अप्लाय करून दिले आहे. ठीक आहे, तर आता एवढं केल्यानंतर पुन्हा तुम्हाला आता लेफ्ट साईडला स्क्रॉल करायचं आहे. हे मधले काही फोटो आहेत ते तुम्हाला सोडून द्यायचे आहेत आणि सिम्पली तुम्हाला इथं करायचं आहे का, तर आता 27 सेकंदवर यायचं आहे. ठीक आहे, ओके. तर मित्रांनो 27 सेकंदवर येऊन सिम्पली तुम्हाला सर्वात पहिला जो फोटो आहे त्या फोटोवर क्लिक करायचा आहे. पुन्हा इफेक्टमध्ये येऊन 3 डॉटवर क्लिक करून तुम्हाला इथं हा इफेक्ट अप्लाय करून द्यायचा आहे. ठीक आहे, तर मित्रांनो काय अशा प्रकारे तुम्ही बघू शकता इथं आपण जी टिक लावली आहे 28.25. ठीक आहे, तर 28.25 पर्यंत इथं जेवढे काही फोटो आहेत ते फोटो तुम्हाला त्या फोटोमध्ये तुम्हाला हा वाला इफेक्ट अप्लाय करून द्यायचा. ठीक आहे, तर चला मित्रांनो मी इथं 27 पासून ते 28.25 पर्यंत जेवढे काही मध्ये फोटो आहेत त्या फोटोमध्ये मी इफेक्ट अप्लाय करून देतो. ठीक आहे, ओके. तर मित्रांनो बघू शकता काय अशा प्रकारे मी इथं 28.25 सेकंदपर्यंत देखील हे इफेक्ट अप्लाय करून दिले आहेत. तर आता एवढं केल्यानंतर सिम्पली तुम्हाला करायचं आहे काय, तर आता आपण वरती जो PNG ॲड केला आहे क्रशवाला त्या PNGवर क्लिक करायचा आहे. पुन्हा इफेक्टमध्ये येऊन 3 डॉटवर क्लिक करून इथं हा इफेक्ट अप्लाय करायचा आहे. हा इफेक्ट अप्लाय केल्यानंतर सिम्पली बॅक यायचा आहे. तर आता बॅक आल्यानंतर सिम्पली मी इथं करतो काय, तर मित्रांनो 13.11 सेकंदवर येऊन जे काही लेफ्ट साईडला भाग आला आहे तर तुम्हाला हे वाला जे ऑप्शन दिसते त्या ऑप्शनवर क्लिक करून लेफ्ट साईडचा पार्ट तुम्हाला डिलीट करून द्यायचा आहे. ठीक आहे, डिलीट केल्यानंतर सिम्पली तुम्हाला इथं वरती हे वाला जे ऑप्शन दिसते
त्या ऑप्शनवर क्लिक करायचं आहे आणि पुन्हा तुम्हाला कॉपी लेअर नावाचं ऑप्शन सिलेक्ट करून द्यायचं आहे। तर आता ही लेअर कॉपी केल्यानंतर सिम्पली तुम्हाला करायचं आहे काय, तर आता तुम्हाला इथं सर्वात स्टार्टिंगला म्हणजेच 1.15 सेकंदला यायचं आहे। ठीक आहे, तर मित्रांनो 1.25 सेकंदला येऊन सिम्पली तुम्हाला हे वाला जे ऑप्शन दिसते ते ऑप्शन तुम्हाला इथं सिलेक्ट करून द्यायचं आहे। ठीक आहे, तर ते सिलेक्ट केल्यानंतर सिम्पली तुम्हाला आता पुन्हा लेफ्ट साईडला स्क्रॉल करायचं आहे। ठीक आहे, तर तुम्ही बघू शकता इथं। ठीक आहे, तर इथं यायचं आहे। इथं आल्यानंतर सिम्पली पुन्हा त्याच ऑप्शनवर क्लिक करायचं आहे, पुन्हा पेस्ट लेअर नावाचं ऑप्शन तुम्हाला सिलेक्ट करून द्यायचं आहे। ठीक आहे, तर हे ऑप्शन सिलेक्ट केल्यानंतर सिम्पली तुम्हाला त्या लेअरवर क्लिक करायचं आहे। आता पुन्हा तुम्हाला शेवटला यायचं आहे। ठीक आहे, शेवटला येऊन जे काही राईट साईडला भाग आला असेल तो तुम्हाला इथे ट्रिम टू राईट करून द्यायचा आहे। ठीक आहे, तर बघू शकता की अशा प्रकारे या PNG मध्ये देखील आपण इथं इफेक्ट अप्लाय करून दिला आहे। तर आता एवढं केल्यानंतर सिम्पली तुम्हाला इथून बॅक यायचं आहे आणि पुन्हा एक वेळा तुम्हाला त्या शेक इफेक्ट प्रोजेक्टला इथं ओपन करून द्यायचा आहे। ठीक आहे, तर मित्रांनो हा प्रोजेक्ट ओपन केल्यानंतर आता सिम्पली तुम्हाला दुसऱ्या फोटोवर क्लिक करायचं आहे, पुन्हा इफेक्टमध्ये येऊन 3 डॉटवर क्लिक करून इथं जेवढे काही इफेक्ट आहे ते तुम्हाला कॉपी करायचे आहेत आणि पुन्हा बॅक यायचं आहे। बॅक आल्यानंतर आत्ता जो प्रोजेक्ट आपण बनवत होतो त्या प्रोजेक्टला तुम्हाला इथं ओपन करून द्यायचा आहे। ठीक आहे, ओके, तर मित्रांनो या प्रोजेक्टला ओपन केल्यानंतर तुम्हाला इथं 5.29 सेकंद भरायचा आहे। तर मित्रांनो 5.29 सेकंदच्या पुढे जो सर्वात पहिला जो फोटो राहिला होता त्या फोटोवर क्लिक करायचा आहे, पुन्हा इफेक्टमध्ये येऊन 3 डॉटवर क्लिक करून इथं हा इफेक्ट अप्लाय करून द्यायचा आहे। ठीक आहे, तर मित्रांनो काय अशा प्रकारे इथून पुढे जे काही 10 सेकंदपर्यंत जेवढे काही फोटो आहेत त्या फोटोमध्ये तुम्हाला हा वाला शेक इफेक्ट अप्लाय करून द्यायचा आहे। ठीक आहे, चला मित्रांनो मी जवळपास 10 सेकंदपर्यंत या फोटोमध्ये मी इफेक्ट अप्लाय करून देतो। ओके, तर मित्रांनो बघू शकता का अशा प्रकारे मी इथं 10 सेकंदपर्यंत देखील या फोटोमध्ये इफेक्ट अप्लाय करून दिले आहे। ठीक आहे, तर आता 10 सेकंडच्या पुढे तर आपण फोटोमध्ये इफेक्ट पहिलेच अप्लाय करून दिले आहे। ठीक आहे, तर इथं वेगळा इफेक्ट आपण अप्लाय करून दिला होता। तर आता सिम्पली तुम्हाला करायचं आहे काय, तर आता 14 सेकंद राहायचं आहे। ठीक आहे, तर मित्रांनो 14 सेकंडच्या पुढे जो पहिला फोटो आहे त्या पहिल्या फोटोवर क्लिक करायचा आहे, पुन्हा इफेक्टमध्ये येऊन 3 डॉटवर क्लिक करून इथं हा इफेक्ट अप्लाय करून द्यायचा। ठीक आहे, तर मित्रांनो काय अशा प्रकारे आपण इथं जी टिक लावली आहे 20 सेकंद। ठीक आहे, तर 20 सेकंदपर्यंत इथं जेवढे काही फोटो आहेत त्या फोटोमध्ये तुम्हाला हा वाला जो शेक इफेक्ट आहे तो शेक इफेक्ट तुम्हाला इथं अप्लाय करून द्यायचा आहे। ठीक आहे, तर चला मित्रांनो मी जवळपास 20 सेकंदपर्यंत या फोटोमध्ये मी इफेक्ट अप्लाय करून देतो। ठीक आहे, तर मित्रांनो बघू शकता का अशा प्रकारे मी इथं 20 सेकंदपर्यंत इथं जेवढे काही फोटो होते त्या फोटोमध्ये मी हा इफेक्ट अप्लाय करून दिला आहे। तर आता एवढं केल्यानंतर सिम्पली तुम्हाला करायचं आहे की आता पुन्हा वेगवेगळा तुम्हाला आता लेफ्ट साईडला स्क्रॉल करायचा आहे। ठीक आहे, मधले फोटो तुम्हाला सोडून द्यायचे आहेत आणि तुम्हाला इथं करायचं आहे का, तर सिम्पली तुम्हाला इथं 28.25 सेकंद भरायचा आहे। तर मित्रांनो 28.25 सेकंदवर येऊन सर्वात पहिला जो फोटो आहे त्या पहिल्या फोटोवर क्लिक करायचा आहे, पुन्हा इफेक्टमध्ये येऊन 3 डॉटवर क्लिक करून इथं हा इफेक्ट अप्लाय करून द्यायचा आहे। ठीक आहे, तर मित्रांनो बघू शकता का अशा प्रकारे आपण इथं शेवटपर्यंत हे फोटो ॲडजस्ट केले आहेत। तर तिथपर्यंत सिम्पली तुम्हाला या फोटोमध्ये इफेक्ट अप्लाय करून द्यायचा आहे। ठीक आहे, चला मित्रांनो मी जवळपास शेवटपर्यंत हा वाला इफेक्ट मी इथं अप्लाय करून देतो। ठीक आहे, ओके, तर मित्रांनो बघू शकता फायनली दुसरा इफेक्ट देखील आपण काही फोटोमध्ये इथं अप्लाय करून दिला आहे। तर आता एवढं केल्यानंतर सिम्पली राहिलेले फोटो आहेत त्या फोटोमध्ये तुम्हाला तिसरा इफेक्ट अप्लाय करायचा आहे। तर सिम्पली बॅक यायचं आहे आणि पुन्हा एक वेळा तुम्हाला त्या शेक इफेक्ट प्रोजेक्टला इथं ओपन करून द्यायचं आहे। ठीक आहे, ओपन केल्यानंतर फायनली तुम्हाला तिसरा फोटोवर क्लिक करायचा आहे, पुन्हा इफेक्टमध्ये येऊन 3 डॉटवर क्लिक करून इथले इफेक्ट कॉपी करायचे आहेत आणि पुन्हा बॅक यायचं आहे। बॅक केल्यानंतर आत्ता जो प्रोजेक्ट आपण बनवत होतो त्या प्रोजेक्टला तुम्हाला इथं ओपन करून द्यायचा आहे। ठीक आहे, ओपन केल्यानंतर मित्रांनो पुन्हा तुम्हाला इथं करायचं आहे काय, तर आता सिम्पली मी इथं 20 सेकंदवर येतो। ठीक आहे, 20 सेकंदवर येऊन सर्वात पहिला जो फोटो आहे त्या फोटोवर क्लिक करायचा आहे, पुन्हा इफेक्टमध्ये येऊन 3 डॉटवर क्लिक करून इथं हा इफेक्ट अप्लाय करून द्यायचा आहे। ठीक आहे, तर चला मित्रांनो काय अशा प्रकारे आपण इथं 27 सेकंदपर्यंत हे जे फोटो आहे ते फोटो आपण इथं ॲडजस्ट केले होते, तर त्या फोटोमध्ये तुम्हाला हा वाला इफेक्ट अप्लाय करून द्यायचा आहे। ठीक आहे, तर 27 सेकंडच्या पुढे आपण इफेक्ट अप्लाय करून दिले आहेत। तर त्याच्या अलीकडच्या फोटोमध्ये तुम्हाला इफेक्ट अप्लाय करून द्यायचा आहे, म्हणजे जे राहिलेले फोटो होते त्या फोटोमध्ये तुम्हाला इफेक्ट अप्लाय करून द्यायचा आहे। ठीक आहे, तर चला मी 27 सेकंदपर्यंत या फोटोमध्ये इफेक्ट अप्लाय करून देतो। ओके, तर मित्रांनो फायनली तुम्ही बघू शकता का अशा प्रकारे आपण जवळपास सगळ्या फोटोमध्ये इफेक्ट अप्लाय करून दिले आहे। ठीक आहे, तर आता एवढं केल्यानंतर तुम्हाला फायनली जो शेवटचा इफेक्ट आहे तो शेवटचा इफेक्ट अप्लाय करायचा आहे। सिम्पली 1.25 सेकंद राहायचा आहे, प्लसवर क्लिक करायचा आहे इमेज आणि व्हिडिओमध्ये येऊन, तर इथे एक ओव्हरले टेम्पलेट आहे ते टेम्पलेट तुम्हाला इथे ॲड करून द्यायचं आहे। ठीक आहे, तर मित्रांनो हे वाला लाईट इफेक्ट ओव्हरले टेम्पलेट ॲड केल्यानंतर सिम्पली तुम्हाला वरती 3 डॉटवर क्लिक करायचं आहे आणि पुन्हा तुम्हाला इथं फिल स्क्रीन नावाचं ऑप्शन सिलेक्ट करून द्यायचं आहे। ठीक आहे, हे ऑप्शन सिलेक्ट केल्यानंतर सिम्पली तुम्हाला खाली मूव्ह अँड ट्रान्सफरवर क्लिक करायचं आहे, पुन्हा तिसऱ्या नंबरच्या ऑप्शनवर क्लिक करून तुम्हाला लेफ्ट साईडला स्क्रॉल करून याला परफेक्टली ॲडजस्ट करायचं आहे, पुन्हा बॅक यायचं आहे। बॅक आल्यानंतर सिम्पली ब्लेंडिंग अँड ओपॅसिटीमध्ये येऊन लाईटनमध्ये येऊन याला तुम्हाला स्क्रीनवर सेट करायचं आहे आणि पुन्हा इथली जी ओपॅसिटी आहे ती ओपॅसिटी तुम्ही तुमच्या हिशोबाने इथं ॲडजस्ट करू शकता। तर मी फायनली इथं 63 वर ठेवून देतो। ठीक आहे, 63 वर ठेवून देतो, पुन्हा बॅक येतो। बॅक आल्यानंतर सिम्पली तुम्हाला करायचं आहे की आता शेवटला यायचं आहे। ठीक आहे, तर मित्रांनो शेवटला येऊन जे काही राईट साईडला पार्ट आला असेल तो तुम्हाला इथं ट्रिम टू राईट करून द्यायचा आहे। ठीक आहे, तर मित्रांनो बघू शकता का अशा प्रकारे फायनली आपला जो व्हिडिओ आहे हा व्हिडिओ इथं रेडी झाला आहे। तर सिम्पली तुम्हाला वरती दिलेल्या चौकनी आयकॉन आहेत त्या चौकनी आयकॉनवर क्लिक करायचं आहे आणि पुन्हा तुम्हाला हा वाला जो व्हिडिओ आहे तो व्हिडिओ इथं एक्सपोर्ट करून द्यायचा आहे। ठीक आहे, तर मित्रांनो हाच होता आजचा व्हिडिओ। हा व्हिडिओ तुम्हाला जराही आवडला असेल तर आपल्या आजच्या व्हिडिओला एक लाईक करा,
आणि सोबतच जर तुम्ही पहिल्यांदा आपल्या यूट्यूब चॅनलवर आला असाल तर मग आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा यार, कारण अशाच प्रकारचे एकामागो एक व्हिडिओ तुम्हाला आपल्या यूट्यूब चॅनलवर मिळत राहतील। तर भेटूया पुन्हा नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत जय हिंद, जय भारत, जय महाराष्ट्र।